सर्दी, खोकला, घसा दुखणं हे थंड हवेतच का होतं? कारण जीवाणू, व्हायरस हे नाकातून एंटर होतात. थंड हवेमुळे नाकातल्या रक्तवाहिन्या ह्या आकुंचन पावतात. लोकल इम्युनिटी कमी होते आणि व्हायरस हा जास्त काळ जिवंत राहतो. शरीराची डिफेन्स मेकॅनिझम म्हणून सर्दी, खोकला हा सुरू होतो. म्हणजेच आपली इम्युन सिस्टीम ही काम करत असते. त्यामुळे नाकातून पाणी येणं, म्युकस येणं किंवा खोकला येणं, आपल्याला ही सगळी लक्षणं ही दिसतात. म्हणजे ही आपली इम्युन मेकॅनिझम जी आहे ही काम करत असते. आता आपण 5 घरगुती उपाय बघूयात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आलं आणि मधाचं चाटण. आल्याचा रस काढून त्यामध्ये मध एकत्र करून हे चाटण वारंवार घेत राहणे. यामुळे अँटी इन्फ्लमेटरी ॲक्शन होते. म्हणजेच घशाची सूज ही कमी होते. हे अँटी बॅक्टेरियल आणि अँटी व्हायरल आहे. यामुळे कफ रिफ्लेक्स सेन्सिटिव्हिटी ही कमी होते. म्हणजेच खोकल्याची फ्रिक्वेन्सी ही कमी होते आणि घशाला एक सूदिंग इफेक्ट मिळतो. यानंतरचा उपाय आहे हळद दूध. हा आपल्या आजीचा उपाय. यामुळे सूज आणि वेदना ह्या कमी होतात. शरीराचा हीलिंग रिस्पॉन्स हा खूप चांगल्या पद्धतीने वाढतो. इम्युनिटी बूस्ट होते. घशाला एक चांगलं कोटिंग मिळतं आणि आपला सर्दी खोकल्याची फ्रिक्वेन्सी ही कमी व्हायला मदत होते. यावर मी एक अगदी 10 मिनिटाचा खूप मोठा सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. याची लिंक मी कमेंट मध्ये देते, ती तुम्ही नक्की बघा. यानंतरचा घरगुती उपाय म्हणजे मिठाच्या पाण्याच्या गुळण्या. गरम पाण्यामध्ये मीठ किंवा सैंधव टाकून त्याच्या गुळण्या करणं हे खूपच इफेक्टिव्ह आहे. यामुळे घशाचं इन्फ्लमेशन हे कमी होतं, अर्थात सूज ही कमी होते. pH मध्ये बदल झाल्याने व्हायरल आणि बॅक्टेरियल लोड कमी व्हायला सुद्धा मदत होते. यानंतरचा सगळ्यात इफेक्टिव्ह उपाय म्हणजे वाफ घेणं. यामुळे प्रामुख्याने नेझल ब्लॉकेजेस कमी व्हायला ही मदत होते. अमृतधराचे 1 किंवा 2 ड्रॉप्स टाकून जर का तुम्ही वाफ घेतली तर म्युकस सैल व्हायला खूप चांगल्या पद्धतीने मदत होते आणि सायनस ड्रेन होऊन क्लिअर होऊन जातात. यानंतरचा घरगुती उपाय म्हणजे गरम पाणी पिणे. दिवसभर समजा सर्दी खोकल्यामध्ये तुम्ही गरम पाणी पित राहिलात तर तुमचा म्युकस हा सैल व्हायला मदत होणार आहे. ओव्हरऑल तुमच्या शरीराचं बॉडी टेम्परेचर हे सुद्धा जास्त राहणार आहे, जे थंडीमुळे कमी झालेलं असतं. सूज, इन्फ्लमेशन कमी व्हायला मदत होणार आहे. गरम पाण्यावर सुद्धा मी 10 मिनिटाचा व्हिडिओ केलेला आहे. त्यामधून तुम्हाला गरम पाण्याचे एकूणच शरीरावर काय काय चांगले उपयोग होतात हे तुम्हाला त्यातून समजेल. याची सुद्धा लिंक मी कमेंटमध्ये देत आहे.